5 मिनट रुकेंगे, स्टूडेंट ज्वाइन हो रहे हैं, अभी तक ज्यादा ज्वाइन नहीं हुए। कर दिया है सर अभी। कर दिया, ठीक है, करता हूँ। आपने बोला कर दिया मैंने इसलिए। ओके ठीक है ना, चलेगा, रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग देख लेंगे ना आप। हाँ हाँ चलेगा, ज्वाइन हो रहे हैं, ठीक है। So good afternoon all of you. So we are studying about the reproduction in lower and higher plants. So we have studied about the formation of seed. We have studied about the formation of the fruit, right? So how the fruit is formed? The fruit is formed from the ovary, right? Ovary is converted to form the fruit. So what are the parts of the fruit? What are the different parts of the fruit? So fruit can be the fleshy fruit, right? Or it can be the false fruit. Normally, the fleshy fruit, like the mango, has the innermost region where the seed is present, right? So this part which is present above the seed is called as the pericarp. आपण याला काय म्हणतो? पेरिकार्प, राईट? आणि हा जो पेरिकार्प आहे फ्रूटचा, त्याचे 3 पार्ट झाले. सगळ्यात बाहेरचा पार्ट आहे, सर्वात बाहेरचा, याला म्हणतो आपण एक्झोकार्प. सर्वात बाहेरचं जे कव्हरिंग आहे त्याला काय म्हणतो? एक्झोकार्प. मधला पार्ट मेझोकार्प, ठीक आहे. आणि हा जो सर्वात आतला पार्ट आहे, जो सीडच्या वरचा पार्ट आहे, सीडच्या वरचा जो हार्ड पार्ट आहे, दॅट इज कॉल्ड ॲज द एंडोकार्प, right? So exocarp, mesocarp and endocarp, all these three together form the pericarp. काय बनवतात हे? पेरिकार्प बनवतात, ठीक आहे. So this is all about the fruit. आता जे फ्रूट आहे, फ्रूट हे जे नॉर्मली फ्रूट आहे हे बनतं फर्टिलायझेशन. काही जे फ्रुट्स आहेत विदाउट फर्टिलायझेशन बनतात आणि यांना म्हणतो आपण पार्थेनोकार्पिक फ्रुट्स. पार्थेनोकार्पी आपण इंड्यूस करू शकतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर कधी द्राक्षांच्या बागांमध्ये कधी गेले तर तुम्हाला असं ऑब्झर्व होईल की ते एक हॉर्मोन फवारतात. त्या हॉर्मोनचं नाव आहे IAA, इंडॉल ऍसिटिक ऍसिड, राईट? म्हणजेच ऑक्झिन. ऑक्झिन बरोबर जिबरेलिन सुद्धा वापरलं जाऊ शकतं इंड्यूस द पार्थेनोकार्पी इन द फ्रुट्स. म्हणजे बनाना जे आहे किंवा ग्रेप्स आहेत, बनाना ग्रेप्स आपण पार्थेनोकार्पीने तयार करू शकतो. सो वी कॅन इंड्यूस द पार्थेनोकार्पी इन द फ्रुट्स बाय युझिंग द हॉर्मोन इंडॉल ऍसिटिक ऍसिड, राईट? मग पार्थेनोकार्पिक फ्रूट तयार ज्यावेळेस होतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये नॅचरल सीड फॉर्मेशन होत नाही. ग्रेप्स तुम्ही बघता, काही ग्रेप्स जे असतात ते वाईनसाठी बनवले जातात. वाईनसाठीचे जे ग्रेप्स असतात त्याच्यामध्ये मोठे मोठे सीड असतात, ठीक आहे. जे काळे काळे द्राक्ष असतात त्यांच्यामध्ये मोठे मोठे सीड असतात. ते जे ग्रेप्स आहेत ते फर्टिलाइज प्रोडक्ट, म्हणजे आपण टेबल ग्रेप खातो, घरी खातो ना आपण, टेबल ग्रेप्स म्हणतो आपण नॉर्मल त्यांना. तर ते जे ग्रेप्स आहेत त्यांच्यामध्ये सीड्स नसतात आणि ते पार्थेनोकार्पीने तयार केलेले असतात, ठीक आहे. आता एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की आपण पाहिलं की पॉलिनेशन होतं, राईट? सो वी हॅव स्टडीड दॅट पॉलिनेशन. पॉलिनेशन कॅन बी द सेल्फ पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेशनला म्हणतो आपण ऑटोगॅमी, आणि दुसऱ्या टाईपचं पॉलिनेशन असतं क्रॉस पॉलिनेशन, ठीक आहे. मग सेल्फ पॉलिनेशन जे होतं त्यासाठी काय काय आवश्यक आहे? व्हॉट आर द रिक्वायरमेंट और व्हॉट आर द बेनिफिशियल सिच्युएशन्स फॉर सेल्फ पॉलिनेशन? काय काय रिक्वायरमेंट आहे सेल्फ पॉलिनेशन साठी? तुम्ही सांगू शकता का? पहिली रिक्वायरमेंट सांगा. व्हॉट इज द रिक्वायरमेंट फॉर द सेल्फ पॉलिनेशन? त्यासाठी तुम्हाला डेफिनेशन माहिती पाहिजे सेल्फ पॉलिनेशनची. When the pollen grains are transferred from anther to the stigma of the same flower, right? So ज्ञानेश्वरीने आन्सर दिलंय, इट इज बायसेक्शुअल फ्लावर. सो बरोबर आहे की ज्यावेळेस सेल्फ पॉलिनेशन करायचंय किंवा ऑटोगॅमी करायचं आहे त्यावेळेस जो फ्लावर असायला पाहिजे तो असला पाहिजे बायसेक्शुअल. So bisexual flower is the requirement for the self pollination to occur. आणखी एक रिक्वायरमेंट आहे सेल्फ पॉलिनेशन साठी की फ्लावर शुड बी होमोगॅमस. फ्लावर शुड बी होमोगॅमस. होमोगॅमसचा अर्थ काय पाहिजे? एक मिनिट लक्ष द्या. आपण
आउटब्रीडिंग डिव्हायसेस पाहिले होते. आउटब्रीडिंग डिव्हायसेस मध्ये मी तुम्हाला सांगितलं की कधी कधी फ्लावर हे बायसेक्शुअल असतं, पण त्याचा कधी कधी अँथर अगोदर मॅच्युअर होतो आणि स्टिग्मा नंतर मॅच्युअर होतो. जर असं झालं तर त्याला काय म्हणतो आपण? त्याला म्हणतो आपण प्रोटँड्री. काय म्हणतो त्याला? प्रोटँड्री. आणि अशा फ्लावरला म्हणतो प्रोटँड्रस फ्लावर. सो प्रोटँड्रस जे फ्लावर असतात यामध्ये अँथर अगोदर मॅच्युअर होतो आणि प्रोटोगायनस जे फ्लावर असतात त्यामध्ये स्टिग्मा अगोदर मॅच्युअर होतो. मग आता जे प्रोटँड्रस फ्लावर आहेत किंवा प्रोटोगायनस फ्लावर आहेत, जरी ते बायसेक्शुअल असतील तरी त्यांचेच पोलन ग्रेन त्यांच्या स्टिग्मावर पडून फायदा नाही आहे. ते का? कारण तिथे पॉलिनेशन होऊ शकत नाही. त्यामुळे त्या केसमध्ये क्रॉस पॉलिनेशन वाढतं. मग आता होमोगॅमी म्हणजे काय? ज्या वेळेस अँथर आणि स्टिग्मा बायसेक्शुअल फ्लावर मधले अँथर आणि स्टिग्मा दोघेही एकाच वेळेला मॅच्युअर होतात. राईट? सो व्हॉट इज अ होमोगॅमस फ्लावर? Homogamous flower is the flower in which the anther and stigma mature at the same time, right? So the chances of the self-pollination are more. So what are the requirements for the autogamy to occur? The first requirement is that the flower must be bisexual. Second requirement, the flower should be homogamous. Flower should be homogamous. हे तर दोन बेसिक रिक्वायरमेंट आहेत. ठीक आहे, हे तर दोन बेसिक रिक्वायरमेंट आहेत सेल्फ पॉलिनेशन होण्यासाठी. पण काही ज्या प्लांट आहेत त्या प्लांटने सेल्फ पॉलिनेशनच व्हायला पाहिजे, दुसरं क्रॉस पॉलिनेशन व्हायला नको. त्यासाठी एक नवीन मेथड डेव्हलप केलेली आहे. या प्लांट्स मध्ये काय होतं पहा, एक प्लांटचं नाव आहे पहा कॉमेलिना. लक्ष द्या सर्वांनी इकडे. एका प्लांटचं नाव काय? कॉमेलिना. स्पीशीजचं नाव आहे बेंगालेन्सिस. बेंगालेन्सिस एक फ्लावरिंग प्लांट आहे, कॉमेलिना बेंगालेन्सिस. हे जे प्लांट आहे ना कॉमेलिना बेंगालेन्सिस, याच्यामध्ये असे फ्लावर बनतात की जे फ्लावर बर्डच्या कंडिशन मध्येच राहतात, ओपन होत नाही. कळतंय? म्हणजे काय? त्याच्या फ्लावर जे असतील ते बर्डच्या कंडिशन मध्येच राहतील, ओपन नाही होणार. म्हणजे त्याच्या आतमध्ये स्टिग्मा पण मॅच्युअर होईल, अँथर सुद्धा मॅच्युअर होईल, तरी सुद्धा ते बर्डच्या कंडिशन मध्ये राहतील. असे जे फ्लावर आहेत किंवा अशा ज्या बर्ड्स आहेत ज्या कधीही ओपन होत नाहीत, अशा टाइप्सच्या फ्लावरला म्हणतो आपण क्लिस्टोगॅमस फ्लावर्स. स्पेलिंग पहा सर्वांनी. फ्लावरला काय म्हणतो आपण? क्लिस्टोगॅमस. क्लिस्टोगॅमस फ्लावर. इकडे सर्वांनी लक्ष द्या. व्हॉट इज द क्लिस्टोगॅमस फ्लावर? क्लिस्टोगॅमस फ्लावर इज द फ्लावर विच डू नॉट ओपन. जे ओपन होत नाही. ओपन होत नाही म्हणजे काय? त्याचे अँथर आणि स्टिग्मा आतमध्ये मॅच्युअर होतील आणि त्यांचं फर्टिलायझेशन सुद्धा होईल. गेटिंग दिस? सो ओनली द ऑटोगॅमी कॅन अकर इन द क्लिस्टोगॅमस फ्लावर्स. गेटिंग दिस? मग आता जे फ्लावर ओपन होत नाहीत त्यांना म्हणतो आपण क्लिस्टोगॅमस फ्लावर. म्हणजे फ्लावर ओपन होतात त्यांना काय म्हणणार? जे फ्लावर ओपन होतात त्यांना म्हणतो आपण कॅस्मोगॅमस. स्पेलिंग पहा इकडे समोर. कॅस्मो म्हणा किंवा कॅस्मो म्हणा. कॅस्मोगॅमस फ्लावर. कॅस्मो म्हणा किंवा कॅस्मो म्हणा. राईट? सो व्हॉट आर द कॅस्मोगॅमस फ्लावर्स? The flowers which open and which show their anther and the stigma, right, to the outer environment. The flowers which can open and which can show their anther and stigma to the outer environment are called as the casmogamous flowers. नॉर्मली आपले जे फ्लावर्स आहेत लाईक हिबिस्कस, जेवढे काही फ्लावर्स उमलतात त्यांना काय म्हणणार आपण? कॅस्मोगॅमस फ्लावर. आता कॅस्मोगॅमस फ्लावर जरी बायसेक्शुअल असतील तर चान्सेस त्यांच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन होण्याचे सुद्धा आहे. बायसेक्शुअल असतील, होमोगॅमस असतील तर ऑटोगॅमी पण होईल, पण कधी कधी पोलन ग्रेन दुसरीकडनं पण येऊन पडू शकतात आणि त्या केसमध्ये क्रॉस पॉलिनेशन सुद्धा होऊ शकतं. So the flowers can be the clistogamous flowers. The flowers which do not open at all are called as the clistogamous flowers, and the flowers which open and show their anther and stigma to the outside are called as casmogamous flowers. आता हे जे कॉमेलिना बेंगॉलेन्सिस नावाचे प्लांट आहे, त्या कॉमेलिना बेंगॉलेन्सिस नावाच्या प्लांट मध्ये दोन्ही टाइपचे फ्लावर्स येतात. काही फ्लावर हे क्लिस्टोगॅमस आहेत, काही फ्लावर्स हे कॅस्मोगॅमस आहेत. Getting this? So this is the concept of the homogamy, bisexuality, casmogamy and the clistogamy.
Have you got this? So clistogamous flowers are the flowers which do not open, so they favor the autogamy. त्यामुळे काय होतं? Autogamy होतं. So what are the requirements for autogamy to occur? The first requirement is that the flower should be bisexual. Second requirement is that both anther and stigma should mature at the same time, that they should be homogamous. And third requirement is that it may or may not be the clistogamous, right? जर ते clistogamous असेल तर that will be more favorable to the autogamy, or only autogamy can occur when the flowers are the clistogamous flowers. Getting this? So this is all about this lesson. We have completed this lesson. आपण यामध्ये लेसन मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स कंप्लीट केलेला आहे. लोअर प्लांट्स मध्ये रिप्रोडक्शन कसं होतं, हायर प्लांट्स मध्ये रिप्रोडक्शन कसं होतं, पॉलिनेशन कसं होतं हे सुद्धा आपण सांगितलं. कॅस्मोगॅमस फ्लावर्स ऑल्सो शो ऑटोगॅमी. हे पहा, कॅस्मोगॅमस जे फ्लावर्स आहेत जर ते होमोगॅमस असतील तर ते ओपन होतील, आणि ते जर होमोगॅमस असतील आणि अँथर आणि स्टिग्मा एकाच वेळेला मॅच्युअर होत असेल तर कॅस्मोगॅमस फ्लावर मध्ये सुद्धा काय होऊ शकतं, ऑटोगॅमी होऊ शकतं. कळतंय? पण कॅस्मोगॅमस फ्लावर मध्ये असा पण चान्स आहे की दुसरे पोलन ग्रेन येऊन स्टिग्मावर पडतील आणि ते जर्मिनेट होतील आणि त्यापासून सीड बनेल. तर त्या केसमध्ये सुद्धा क्रॉस पॉलिनेशन होऊ शकतं. म्हणजे कॅस्मोगॅमस जे फ्लावर आहेत ते ओपन आहेत. आता ते होमोगॅमस जर नसतील तर त्यांच्यामध्ये दिसेल आपल्याला क्रॉस पॉलिनेशन, आणि जर ते होमोगॅमस असतील तर त्यांच्यामध्ये ऑटोगॅमी दिसण्याचे चान्सेस जास्त असतील, पण क्रॉस पॉलिनेशन सुद्धा त्या केसमध्ये होऊ शकतं, कारण दुसरीकडचे पोलन ग्रेन येऊन पडू शकतात त्यावर स्टिग्मावर. कळतंय? ओके, समजलंय तुम्हाला हे? आता नेक्स्ट पहा, वी हॅव स्टडीड अबाउट द पॉलिनेशन. पॉलिनेशन मध्ये आपण पाहिलं सेल्फ पॉलिनेशन, क्रॉस पॉलिनेशन. आता माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्या. आपण सेल्फ पॉलिनेशन ज्या वेळेस म्हणतो त्याला एक शब्द आहे, त्याला म्हटलं काय आपण, ऑटोगॅमी. तसंच एक सेल्फ पॉलिनेशनचा टाईप आहे, त्याला म्हणतो आपण जैटनोगॅमी. सो कॅन यू टेल मी व्हॉट इज अ जैटनोगॅमी? कशाला म्हणतो आपण जैटनोगॅमी? जैटनोगॅमी म्हणजे काय? कॅन यू टेल मी? जैटोन म्हणजे काय? नेबर. When the pollen grains are transferred from anther to the stigma of the two different flowers which are present over the same plant. एकाच झाडावर असलेले दोन वेगवेगळे फ्लावर्स आहेत आणि त्यांच्यामध्ये ज्यावेळेस पॉलिनेशन होतं आपण त्याला म्हणतो जैटनोगॅमी. बरोबर? कळतंय का? ठीक आहे. मग आता पहा, मला सांगा, व्हॉट आर द बायोटिक एजंट्स फॉर द पॉलिनेशन? बायोटिक एजंट कोणते कोणते आहेत पॉलिनेशनचे? पॉलिनेशनसाठी असलेले बायोटिक एजंट कोणते कोणते आहेत? व्हॉट आर द डिफरंट बायोटिक एजंट्स? प्लीज टाइप and give the answer. Insects, bats and birds, right? Animals, that is insects, bats and birds, right? Biotic agent म्हणजे animals आहेत, पण insect द्वारे ज्यावेळेस पॉलिनेशन होतं we call it as entomogamy, right? Bats द्वारे ज्यावेळेस पॉलिनेशन होतं, वर्ड्स लक्षात ठेवा, it is called as चिरेप्टेरोफिली. एंटेमोद्वारे म्हणजे इन्सेक्ट द्वारे होतं त्यावेळेस त्याला म्हणतो एंटेमोफिली, राईट? बर्ड्स द्वारे होतं त्यावेळेस त्याला म्हणतो ऑर्निथोफिली. ठीक आहे. बॅट्स द्वारे होतं त्यावेळेस त्याला म्हणतो आपण चिरेप्टेरोफिली. विंड द्वारे ज्यावेळेस पॉलिनेशन होतं त्याला काय म्हणतो आपण? व्हॉट इज द पॉलिनेशन बाय द विंड्स? इट इज कॉल्ड ॲज anemophily, right? Anemophily. So when the pollination occurs by the wind, it is called as anemophily, and when the pollination occurs by the water, we call it as the hydrophily, right? Hydrophily can be divided into the two types, epihydrophily and hypohydrophily. They don't type epihydrophily and the hypohydrophily are the two types of the hydrophily. Epihydrophily means when the pollination occurs above the surface of water, and hypohydrophily is the pollination which occurs below the surface of water. Getting? So this is all about the pollination, right? Okay. आता मला एक सांगा की जे काही वॉटर पॉलिनेशन ज्या प्लांट मध्ये होत असेल त्यांच्यामध्ये काय फीचर्स असतील? वॉटर पॉलिनेशन ज्या प्लांट्स मध्ये होतं त्या प्लांटचे फीचर्स काय असतील पहा. एक तर जर इपीहायड्रोफिली होणार असेल तर जो पोलन ग्रेन असेल त्या पोलन ग्रेनचं वेट हे कमी असेल
आणि जर हायपोहायड्रोफिली होणार असेल तर पोलन ग्रेनचं वेट जे असेल ते थोडंसं जास्त असतं. ठीक आहे. मग इपिहायड्रोफिलीच्या केसमध्ये पॉलिनेशन हे अबोव्ह द सरफेस ऑफ वॉटर होईल आणि हायपोहायड्रोफिलीच्या केसमध्ये पॉलिनेशन बिलो द सरफेस ऑफ वॉटर होईल. ठीक आहे. लेट अस स्टडी अबाउट द डिफरंट टाइप ऑफ क्वेश्चन्स. त्यानंतर मी तुम्हाला एक असाइनमेंट देणार आहे. तर तुम्ही असाइनमेंटचे जे क्वेश्चन आहेत मी बोर्डवर लिही, तेवढे तुम्ही कम्प्लीट करायचे आहेत. तर त्याआधी आपण पूर्ण क्वेश्चन आन्सर सेशन जो आहे तो कम्प्लीट करून टाकूया. सो पहिला क्वेश्चन आहे मल्टिपल चॉईस क्वेश्चन. यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे की इन्सेक्ट पॉलिनेटेड फ्लावर्स युजली पजेस. फर्स्ट क्वेश्चन ऑफ दिस लेसन. इन्सेक्ट पॉलिनेटेड फ्लावर्स युजली पजेस. आता इन्सेक्ट पॉलिनेटेड जे फ्लावर्स असतात यांच्याकडे काय असतं? तुम्ही क्वेश्चन ऐका नीट. काय आहे? स्टिकी पोलन विथ द रफ सरफेस. हा, इन्सेक्ट पॉलिनेटेड आहे. इन्सेक्ट पॉलिनेटेड आहे म्हणजे काय? जो पोलन ग्रेन आहे तो त्या इन्सेक्टच्या बॉडीला चिटकायला हवा, तरच तो इन्सेक्ट त्याला काय करू शकतो? कॅरी करू शकतो. मग पहिला ऑप्शन दिलेला आहे स्टिकी पोलन्स विथ द रफ सरफेस. दुसरा ऑप्शन दिलेला आहे लार्ज क्वांटिटीज ऑफ द पोलन. थर्ड ऑप्शन दिलेला आहे ड्राय पोलन विथ द स्मूथ सरफेस. आणि फोर्थ ऑप्शन दिलेला आहे लाईट कलर्ड पोलन. सो व्हॉट विल बी द आन्सर? तुम्हाला कोणता आन्सर यातलं सुटेबल वाटतंय? यू कॅन टाईप ए बी सी डी. ए. ओके, इट इज ए. का बरं ए? सो सर्वांनी दिलंय आन्सर. व्हेरी गुड ऑल ऑफ यू. आता इथं काय? स्टिकी पोलन विथ द रफ सरफेस. त्याचा सरफेस रफ असायला हवा जेणेकरून तो त्या इन्सेक्टच्या बॉडीला चिटकेल आणि इन्सेक्टद्वारे तो ट्रान्सफर होईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सर्वांनी ऐका. इन ओव्ह्यूल मिओसिस अकर इन. ओव्ह्यूल मध्ये मिओसिस कुठे होते? ठीक आहे, मिओसिस विचारलंय. ओव्ह्यूल मध्ये मिओसिस कुठे होते? पहिला ऑप्शन दिलाय इंटेग्युमेंट्स. विचार करा. पहिला ऑप्शन दिलाय इंटेग्युमेंट्स. दुसरा ऑप्शन दिलाय न्यूसेलस. तिसरा ऑप्शन दिलाय मेगास्पोर. चौथा ऑप्शन दिलाय मेगास्पोर मदर सेल. सो यू कॅन पुट युअर आन्सर ए बी सी और डी. ऑप्शन पुन्हा सांगतो. ए ऑप्शन आहे इंटेग्युमेंट्स. मिओसिस, ओव्ह्यूल मध्ये मिओसिस कुठे होते? ठीक आहे. ऑप्शन ए इंटेग्युमेंट्स, ऑप्शन बी न्यूसेलस, ऑप्शन सी मेगास्पोर, ऑप्शन डी मेगास्पोर मदर सेल. चुकलं तरी चालेल, फटाफट आन्सर द्या. चला, इट इज डी. राईट, इट इज द मेगास्पोर मदर सेल. व्हेरी गुड. कारण का? मेगास्पोर मदर सेल जे आहे त्याच्यामध्येच मिओसिस होतात आणि त्यापासून मेगास्पोर बनतात. मेगास्पोर मध्ये कधीही मिओसिस होत नाही. न्यूसेलस मध्ये, मेगास्पोर मदर सेल मध्ये ऍक्च्युअली मिओसिस होतं. ठीक आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे थर्ड क्वेश्चन. द प्लॉइडी लेवल इज नॉट सेम इन. शब्दाचा अर्थ काय? प्लॉइडी लेवल. प्लॉइडी म्हणजे काय? तुम्हाला मी 11th मध्ये शिकवलं होतं. हॅप्लॉइड म्हणजे काय, डिप्लॉइड म्हणजे काय, ट्रिप्लॉइड म्हणजे काय, टेट्राप्लॉइड म्हणजे काय. म्हणजे काय? ज्यावेळेस एक क्रोमोझोमचा सेट आहे त्याला म्हणतो आपण हॅप्लॉइड. 2 क्रोमोझोमचे सेट आहेत त्याला म्हणतो आपण डिप्लॉइड. 3 क्रोमोझोमचे सेट आहेत त्याला म्हणतो आपण ट्रिप्लॉइड. एका सेलमध्ये एक सेट असेल तर त्याला म्हणतो हॅप्लॉइड. 2 सेट असतील तर त्याला म्हणतो आपण डिप्लॉइड. फॉर एक्झाम्पल बघा, आपले जे स्पर्म आणि एग असतात ते हॅप्लॉइड असतात. प्लांट मध्ये पण मेल गॅमेट हॅप्लॉइड असतात. एग सुद्धा कसा असतो? हॅप्लॉइड असतो. पण प्लांटच्या बॉडीच्या ज्या सेल असतील, लीफ मध्ये असलेल्या सेल असतील किंवा ओव्ह्यूल मध्ये असलेल्या सेल असतील, या सेल सर्व कशा असतात? डिप्लॉइड असतात. कळतंय का तुम्हाला? फक्त एम्ब्रियो सॅक मधल्या सेल कशा असतील? हॅप्लॉइड असतील. मग आता इथे त्यांनी क्वेश्चन काय विचारलाय पहा. द प्लॉइडी लेवल इज नॉट द सेम इन. द फर्स्ट ऑप्शन, कोणामध्ये प्लॉइडी लेवल सेम नाही आहे असं विचारलंय त्यांनी. द फर्स्ट ऑप्शन इज इंटेग्युमेंट अँड न्यूसेलस. फर्स्ट ऑप्शन इंटेग्युमेंट्स अँड द न्यूसेलस. म्हणजे इंटेग्युमेंट आणि न्यूसेलस मध्ये प्लॉइडी लेवल सेम नाही का आहे? ठीक आहे. सेकंड ऑप्शन रूट टिप अँड शूट टिप. थर्ड, सेकंडरी न्यूक्लियस अँड द एंडोस्पर्म. अँटीपोडल्स अँड द सिनर्जिड्स. प्लॉइडी लेवल इज नॉट सेम इन. दोघांमध्ये प्लॉइडी लेवल सेम नाही पाहिजे असं कोण आहे? आता रूट टिप आणि शूट टिप यांच्यामध्ये प्लॉइडी लेवल सेम असेल कारण ते दोघेही कसे असतील? डिप्लॉइड असतील. सेकंडरी न्यूक्लियस आणि एंडोस्पर्म मध्ये प्लॉइडी लेवल सेम असेल का? येस ऑर नो? सेकंडरी न्यूक्लियस कशाला म्हणतो आपण आणि एंडोस्पर्म कशाला म्हणतो? बघा आन्सर काय आहे याच्यामध्ये, कळेल तुम्हाला. सांगू शकता का तुम्ही? येस ऑर नो? फास्ट.
secondary nucleus and endosperm, whether the ploidy navel is same or not. अरे बोला पटकन. No. Okay. पाहता इकडे आन्सर इज द सेकंडरी न्यूक्लियस अँड द एंडोस्पर्म. बिकॉज बघा सेकंडरी न्यूक्लियस कशाला म्हणतो आपण, जो पोलर न्यूक्लियाय आहे त्याला म्हणतो आपण सेकंडरी न्यूक्लियस. त्यामध्ये तर दोन एक एक हॅप्लॉइड न्यूक्लिया असतात, म्हणजे दोन हॅप्लॉइड न्यूक्लिया असतात. पण जो एंडोस्पर्म आहे त्याच्यामध्ये ट्रिप्लॉइड न्यूक्लियाय आहे, कारण ज्यावेळेस दुसरा मेल गॅमेट सेकंडरी न्यूक्लियसला फ्यूज करतो त्यावेळेस ट्रिप्लॉइड एंडोस्पर्म बनतो, म्हणून त्याला म्हणतो आपण ट्रिपल फ्युजन या प्रॉडक्टला. ठीक आहे, मग पहा आन्सर आहे याचं सेकंडरी न्यूक्लियस अँड द एंडोस्पर्म. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन इज, ऐका क्वेश्चन नेक्स्ट कोणता आहे, विच ऑफ द फॉलोइंग टाइप्स रिक्वायर पॉलिनेटर बट रिझल्ट इन इज जेनेटिकली डिसिमिलर टू द ऑटोगॅमी. यांनी असं सांगितलंय की खालीलपैकी कोणतं जे पॉलिनेशन आहे त्याला पॉलिनेटरची आवश्यकता आहे. पॉलिनेटर म्हणजे हवा असेल किंवा वॉटर असेल किंवा इन्सेक्ट असेल किंवा दुसरा कोणताही अॅनिमल असेल. ठीक आहे, त्याची आवश्यकता आहे, पण हे क्रॉस पॉलिनेशन नाही आहे, हे आहे सेल्फ. कळतंय, म्हणजे ऑप्शन दिले पहा. ऑप्शन आहे फर्स्ट जैटेनोगॅमी, सेकंड ऑप्शन झिनोगॅमी, थर्ड ऑप्शन एपोगॅमी, लास्ट ऑप्शन क्लिस्टोगॅमी. So can you answer? So question is, which of the following types require pollinator but result in genetically similar to the autogamy? Option A is jeitonogamy, option B is xenogamy, option third is apogamy. Right. Okay. So Sachi has written. Okay, both say A. So option is A. Why? Because jeitonogamy is functionally similar to the cross pollination, but genetically it is similar to the self pollination. Genetically it is similar to the self pollination, right? So it is a type of the self pollination, right? So the option is A. Next question, fifth question. If diploid chromosome number in a flowering plant is 12, diploid chromosome number किती आहे? 12. If the diploid chromosome number in the flowering plant is 12, then which one of the following will have the 6 chromosomes? Diploid chromosome number प्लांट मध्ये किती आहे? 12 आहे. मग खालीलपैकी कशामध्ये 6 क्रोमोझोम असतील? ऑप्शन फर्स्ट एंडोस्पर्म. एंडोस्पर्म मध्ये 6 नसतील, एंडोस्पर्म मध्ये किती असतील? 18 असतील, बरोबर की नाही, कारण एंडोस्पर्म ट्रिप्लॉइड असतो. सेकंड लीफ सेल, ट्रिप्लॉइड असतात. थर्ड कॉटिलेडॉन सुद्धा डिप्लॉइड असतात. सिनर्जिड्स कसे असतात? हॅप्लॉइड असतात. सो द आन्सर शुड बी द सिनर्जिड्स, राईट? सो द डी इज द आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. इन एंजियोस्पर्म द एंडोस्पर्म इज फॉर्म ड्यू टू. इन एंजियोस्पर्म द एंडोस्पर्म इज फॉर्म ड्यू टू. एंडोस्पर्म का बनतो एंजियोस्पर्म मध्ये? फर्स्ट ऑप्शन गिवन इज फ्री न्यूक्लियर डिव्हिजन ऑफ मेगास्पोर. मेगास्पोरच्या फ्री न्यूक्लियर डिव्हिजनने एंडोस्पर्म बनतो असं त्यांनी सांगितलंय. येस ऑर नो तुम्ही बघा. दुसरा आहे पोलर न्यूक्लियाय मुळे बनतो. तिसरा ऑप्शन पोलर न्यूक्लियाय अँड मेल गॅमेट. चौथा ऑप्शन सिनर्जिड अँड मेल गॅमेट. आन्सर ए, बी, सी और डी. फास्ट. पहिला ऑप्शन होता फ्री न्यूक्लियर डिव्हिजन ऑफ मेगास्पोर. क्वेश्चन पहा पुन्हा एकदा. एंजियोस्पर्म मध्ये एंडोस्पर्म कसा बनतो? कशाने बनतो? सर्वांनी हे लिहिलंय पण ते चुकीचं आन्सर आहे. बघा सर्वांनी लक्ष द्या इकडे. क्वेश्चन ऐका पुन्हा एकदा आणि मला करेक्ट आन्सर द्या. इन एंजियोस्पर्म एंडोस्पर्म इज फॉर्म ड्यू टू. एंडोस्पर्म कशापासून बनतो हे विचारलंय. ठीक आहे, ते ज्यांचा माईक ऑन आहे त्यांनी माईक बंद करा बरं, खूप आवाज येतो इकडे प्लीज. स्पीकर्स बंद करा तुमचे. ठीक आहे, पहा क्वेश्चन. इन एंजियोस्पर्म एंडोस्पर्म इज फॉर्म ड्यू टू. फर्स्ट ऑप्शन इज फ्री न्यूक्लियर डिव्हिजन ऑफ मेगास्पोर. मेगास्पोर म्हणजे काय रे? मेगास्पोर म्हणजे जी मेगास्पोर मदर सेल आहे त्यापासून 4 सेल बनतात, 3 नष्ट होतात, एक राहते, तिला म्हणतो मेगास्पोर. मेगास्पोर तर हॅप्लॉइड आहे आणि एंडोस्पर्म हॅप्लॉइड असतो का? नाही. मग हे आन्सर असू शकतो का? हे आन्सर असू नाही शकत.
ऑप्शन बी दिलाय पोलर न्यूक्लिआय. पोलर न्यूक्लिआय आन्सर असू शकतं का? नाही. थर्ड ऑप्शन दिलाय पोलर न्यूक्लिआय अँड मेल गॅमेट. हे करेक्ट आन्सर आहे. का? कारण पोलर न्यूक्लिआय हा याच्यामध्ये 2 हॅप्लॉइड न्यूक्लिआय आहेत. तिसरा मेल गॅमेट येऊन त्याला फ्यूज करतो आणि मग ट्रिप्लॉइड न्यूक्लियस बनतं आणि हे जे ट्रिप्लॉइड न्यूक्लियस आहे ते एंडोस्पर्म आहे. सो द आन्सर इज सी. ठीक आहे. ओके. आता एकदम सोपा क्वेश्चन आहे, एकदम इझी. पॉइंट आउट द ऑड वन. ऑड वन आउट करायचं तुम्हाला. ऑप्शन ए इज न्यूसेलस. ठीक आहे. ऑप्शन बी इज एम्ब्रियो सॅक. ऑप्शन सी इज मायक्रोपाइल. ऑप्शन डी इज पोलन ग्रेन. ऑड वन आउट करायचं तुम्हाला. पुन्हा एकदा सांगतो ऑप्शन. ऑप्शन ए न्यूसेलस. ऑप्शन बी एम्ब्रियो सॅक. ऑप्शन सी मायक्रोपाइल. ऑप्शन डी पोलन ग्रेन. आन्सर इज डी. कारण डी हाच फक्त काय मेल पार्ट आहे, बाकीचे सर्व काय फिमेल गॅमेटचे पार्ट. ठीक आहे. ओके. नाउ वी हॅव टू डिस्कस द व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स. नेम द पार्ट. ऐका क्वेश्चन काय आहे. नेम द पार्ट ऑफ गायनोइशियम दॅट डिटरमाइन्स द कंपॅटिबल नेचर ऑफ द पोलन ग्रेन. पोलन ग्रेन हा कंपॅटिबल आहे की नाही हे सर्वप्रथम कोण डिसाइड करतं? पोलन ग्रेन कशावर पडतो ते डिसाइड करेल. ठीक आहे. सांगा पटकन. नेम द पार्ट ऑफ गायनोइशियम. इट इज अ स्टिग्मा that determines the compatible nature of the pollen grain. Have you got this? ठीक है. Okay. Next question. ऐका. How many haploid cells are present in the mature embryo sac? एका mature embryo sac मध्ये किती haploid cells असतात? आन्सर मी खूप वेळा शिकवलंय तुम्हाला. How many haploid cells are present in the mature embryo sac? क्षितिजा आहे का? क्षितिजा आन्सर कर. हर्षल आलाय का? अक्षय, ज्ञानेश्वरी. 7. 7 haploid cells are present in the mature embryo sac. ठीक है. Next question is, even though each pollen grain has 2 male gametes, why at least 20 pollen grains are required to fertilize 20 ovules in a particular carpel? खूप सोपा क्वेश्चन आहे. लक्षात घ्या. विचारलंय काय त्यांनी की जरी प्रत्येक पोलन ग्रेन मध्ये 2 मेल गॅमेट असतील तरी सपोज 20 ओव्ह्यूल असतील तर त्या 20 ओव्ह्यूल साठी आपल्याला 20 पोलन ग्रेन का लागतील? बिकॉज ते जे 2 मेल गॅमेट आहेत ते एकाच ओव्ह्यूल साठी लागतात. कळते का तुम्हाला? आपण शिकलोय ना डबल फर्टिलायझेशन होतं. मग यांनी असं विचारलं की 20 पोलन ग्रेन का लागतील आपल्याला 20 ओव्ह्यूलला फर्टिलाइज करण्यासाठी? कारण जे एक ओव्ह्यूल आहे त्या एका ओव्ह्यूल साठी 2 मेल गॅमेट लागतात, ते एका पोलन ग्रेन मध्ये आहे. त्यामुळे इथे काही कमी नाही लागणार आहेत, तेवढेच पोलन ग्रेन आवश्यक आहे. हॅव यू गॉट दिस? समजले का तुम्हाला हे? ठीक आहे. सो 20 pollen grains are required to fertilize the 20 ovules in a particular carpels because that single ovule, fertilization of that single ovule requires 2 male gametes for the double fertilization. Okay. Next question is, define megasporogenesis. एका शब्दात सांगू शकता तुम्ही, 2 शब्दांमध्ये किंवा 3 शब्दांमध्ये सांगू शकता. What is megasporogenesis? लिहा पटकन, फास्ट वाचतोय मी. What is megasporogenesis? What is megasporogenesis? Formation of megaspores, right? Or the formation of the embryo sac is called as the megasporogenesis. जी एक मेगास्पोर मदर सेल आहे, तिचं मिओसिस होतं आणि 4 मेगास्पोर बनतात आणि त्यातली एक राहते, याला म्हणतो आपण मेगास्पोरोजेनेसिस. आणि मेगास्पोरोजेनेसिस झाल्यानंतर त्याचा फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलप होतो. फिमेल गॅमेटोफाइट म्हणजे कोण? एम्ब्रियो सॅक. आता तुम्ही मेगास्पोरोजेनेसिसची कन्सेप्ट कुठपर्यंत कन्सिडर करायची हे लक्षात घ्या. पूर्णपणे एम्ब्रियो सॅक पर्यंत नाही कन्सिडर करणार. काय मेगास्पोरोजेनेसिस म्हणजे काय? मेगास्पोर मदर सेल होती, तिचं मिओसिस झालं, 4 सेल मिळाल्या, 3 नष्ट झाल्या, एक जी राहिली तिला म्हणणार मेगास्पोर. इथपर्यंत जे फॉर्मेशन आहे त्याला म्हणणार मेगास्पोरोजेनेसिस. आणि ती जी मेगास्पोर आहे त्या मेगास्पोर मध्ये मग 7 सेल 8 न्यूक्लिआय बनतात, एम्ब्रियो सॅक बनते.
त्याला म्हणायचं डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेट. कळलं? क्लिअर झालं? ठीक आहे. व्हॉट इज हायड्रोफिली ऑलरेडी आपण घेतला आहे क्वेश्चन, त्यामुळे तो नाही घेत. नेम द लेअर विच सप्लाइज नरिशमेंट टू द डेव्हलपिंग पोलन ग्रेन. डेव्हलपिंग पोलन ग्रेनला नरिशमेंट प्रोव्हाइड करणारा जो लेअर आहे त्याला काय म्हणतात? लक्ष द्या इकडे सर्वांनी. सपोज फ्लावर आहे, फ्लावरला काय अँथर आहे. अँथर कसा असतो का? अँथरला खाली असतो फिलामेंट, फिलामेंट आणि वरती काय असतो? हा बायलोब्ड अँथर. ठीक आहे. हा जो बायलोब्ड अँथर आहे, या बायलोब्ड अँथर मध्ये 4 सॅक आहेत. प्रत्येक सॅकला म्हणतो आपण स्पोरेंजियम, राईट? म्हणून याला म्हणतो आपण टेट्रालोक्युलर किंवा टेट्रास्पोरेंजिएट स्ट्रक्चर. ठीक आहे. आता हे जे टेट्रास्पोरेंजिएट स्ट्रक्चर आहे, याचा जर आपण क्रॉस सेक्शन घेतला, सर्वांनी लक्ष द्या इकडे, मी डिटेल मध्ये एक्सप्लेन करणार आहे थोडं. याचा जर आपण क्रॉस सेक्शन घेतला, तर क्रॉस सेक्शन घेतल्यानंतर तुम्हाला असं दिसेल स्ट्रक्चर. ओके, तुम्हाला एक असं स्ट्रक्चर दिसेल. आता या स्ट्रक्चर मध्ये इथे अटॅच असेल काय? इथे खालील बाजूला अटॅच असणारे फिलामेंट. ठीक आहे. फिलामेंट अँथरला इथे कनेक्ट असतो. ठीक आहे. या रिजनला म्हणतो आपण कनेक्टिव्ह. काय म्हणायचं या रिजनला? कनेक्टिव्ह. तुम्ही जर माझे व्हिडिओज बघितले असतील त्यामध्ये इन डिटेल मी एक्सप्लेनेशन केलेलं आहे. ठीक आहे. याला म्हणतो आपण कनेक्टिव्ह. याचं जर आपण क्रॉस सेक्शन घेतला, तर क्रॉस सेक्शन घेतल्यानंतर आपल्याला दिसेल की फिलामेंट अँथरला कनेक्ट आहे. तो जिथे कनेक्ट आहे त्याला म्हणतो आपण कनेक्टिव्ह. कनेक्टिव्ह जो असतो तो स्टराईल पार्ट आहे. कनेक्टिव्ह इज द स्टराईल पार्ट. ठीक आहे. कनेक्टिव्ह हा स्टराईल पार्ट आहे, तिथे कोणत्याही प्रकारचं पोलन ग्रेन बनत नाही. ठीक आहे. बघा, हे जे अँथर आहे, या अँथरचं ज्यावेळेस आपण क्रॉस सेक्शन घेतो त्यावेळेस सर्वात बाहेरचा जो लेअर आहे, सर्वात बाहेरचा जो लेअर आहे त्याला म्हणायचं इपिडर्मिस. सर्वात बाहेरचा लेअर काय आहे? इपिडर्मिस. लक्षात द्या, सर्व लेअर सांगतो मी तुम्हाला. अँथरचा आपण घेतलाय क्रॉस सेक्शन. क्रॉस सेक्शन मध्ये तुम्हाला असे लेअर दिसतील. या लेअर मध्ये बघा, हा एक अँथर लोब आहे, हा दुसरा अँथर लोब आहे आणि या अँथर लोब मध्ये इथे एक सॅक आहे, इथे एक सॅक आहे. ठीक आहे. आणि इथे एक सॅक आहे आणि इथे एक सॅक. या प्रत्येक सॅकला म्हणतो आपण स्पोरेंजियम. प्रत्येक सॅकला काय बोलणार? स्पोरेंजियम. ठीक आहे. आता हे जे स्पोरेंजियम आहे, या स्पोरेंजियम मध्ये बनणार आहेत पोलन ग्रेन. ठीक आहे. काय बनणार आहेत? पोलन ग्रेन. आता या स्पोरेंजियमच्या आतमध्ये ज्या सेल आहेत, या स्पोरेंजियमच्या आतमधल्या ज्या सेल आहेत, जसं आपण पाहिलं की न्यूसेलसच्या आतमध्ये असलेल्या सर्व सेल डिप्लॉइड असतात, तसे या स्पोरेंजियमच्या आतमध्ये असलेल्या सर्व सेल्स डिप्लॉइड असतात. आणि या ज्या डिप्लॉइड सेल्स आहेत स्पोरेंजियमच्या आतमध्ये, यांना म्हणतो आपण मायक्रोस्पोर मदर सेल, किंवा या टिश्यूला एक जनरल नाव आहे. जसं आपण न्यूसेलस मध्ये आपण म्हणतो सोमॅटिक सेल्स असतात, तशा इथल्या ज्या सेल्स आहेत, या सेल्सचा जो टिश्यू आहे त्या टिश्यूला म्हणतो आपण स्पोरोजिनस टिश्यू. काय म्हणायचं याला? स्पोरोजिनस टिश्यू. या स्पोरोजिनस टिश्यू मध्ये सगळ्या सेल या डिप्लॉइड सेल आहेत. त्यापैकी काही सेल यांचं होतं मिओसिस, आणि ज्या सेल्सचं मिओसिस होतं त्या सेल्सला म्हणतो आपण मायक्रोस्पोर मदर सेल. कोणत्या सेल्स? इकडे लक्ष द्या, मायक्रोस्पोर मदर सेल. या मायक्रोस्पोर मदर सेल सुद्धा डिप्लॉइड आहे. ठीक आहे. म्हणजे आता पहा, या पोलन चेंबर मध्ये, पोलन चेंबरलाच म्हणतो आपण स्पोरेंजिया, स्पोरोजिनस टिश्यू असतो. स्पोरोजिनस टिश्यू डिप्लॉइड आहे. डिप्लॉइड स्पोरोजिनस टिश्यू मधल्या काही सेल्स यांचं होतं मिओसिस. मिओसिस होऊन ते बनवतात पोलन ग्रेन. एका मायक्रोस्पोर मदर सेल मध्ये 4 पोलन ग्रेन मिळतात. मग आता हे पोलन ग्रेन बनल्यानंतर कसे दिसतील पहा, इकडे लक्ष द्या सर्वांनी. हा पोलन ग्रेन आहे, त्याच्यामध्ये 4, हा मायक्रोस्पोर मदर सेल आहे, त्याच्यामध्ये 4 पोलन ग्रेन बनतात. याला म्हणतो आपण टेट्राड ऑफ पोलन ग्रेन. काय म्हणतो याला? टेट्राड ऑफ पोलन ग्रेन. आणि आता हा जो पोलन ग्रेन बनला, या पोलन ग्रेनला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करणारा जो रिजन आहे, त्या रिजन, तो इनरमोस्ट रिजन आहे अँथरचा. ठीक आहे. मग आता अँथरचे रिजन बघूयात आपण. सर्वात बाहेरचा रिजन आहे इपिडर्मिस. ठीक आहे. इपिडर्मिस. इपिडर्मिसच्या ज्या सेल्स असतात, या सिंगल लेअर वाल्या सेल असतात. म्हणजे आता हा सिंगल लेअर आहे. इपिडर्मिस हा काय आहे? इपिडर्मिस हा सिंगल लेअर आहे. असा एक सिंगल लेअर आहे, सिंगल लेअरचा सेलचा लेअर इपिडर्मिस. इपिडर्मिसच्या आतमध्ये एक आणखी लेअर असतो, तो 2 सेल्सचा असू शकतो, 2 सेल्सचा लेअर असू शकतो. याला म्हणतात एंडोथेशियम. एंडोथेशियम. सगळ्यात बाहेरचा लेअर इपिडर्मिस.
इपिडर्मिसच्या आतमध्ये काय आहे? एंडोथेशियम. ठीक आहे. आता या एंडोथेशियमच्या आतमधला जो रिजन आहे, एंडोथेशियमच्या आतमध्ये जो रिजन आहे, इथे 3 ते 4 लेयर असतात. आणखी सेल्सचे 3 ते 4 लेयर आहेत. हे जे 3 ते 4 लेयर आहेत सेल्सचे, ते सर्व याला असं कव्हर करतात. हे जे 3 ते 4 लेयर आहेत, ह्या लेयरला म्हणतो आपण मिडल लेयर. मिडल लेयर. फक्त एक लक्षात घ्या, सर्वात बाहेरचा लेयर कोणता आहे? इपिडर्मिस. इपिडर्मिसच्या आतमध्ये दोन लेयर असतात, त्यांना म्हणतो आपण एंडोथेशियम. आणि एंडोथेशियमच्या आतमध्ये जो 3 ते 4 लेयर आहेत, त्यांना म्हणतो आपण मिडल लेयर. ठीक आहे. आता या मिडल लेयरच्या आतमध्ये आणखी एक लेयर आहे. त्या लेयरला जो सर्वात आतला लेयर आहे, इथे पहा, इथे तुम्हाला अशा त्रिकोणी सेल्स दिसतात. हा जो लेयर आहे, इथल्या ज्या सेल्स दिसतात त्या त्रिकोणी दिसतात. हा जो लेयर आहे, या लेयरला म्हणतो आपण टॅपेटम. लक्ष द्या सर्वांनी, मी सर्व लेयर सांगितलं. सर्वात बाहेर कोणता आहे? इपिडर्मिस. इपिडर्मिसच्या आतमध्ये एंडोथेशियम, त्याच्या आतमध्ये 2 ते 3 किंवा 3 ते 4 लेयर मिडल लेयरचे. ठीक आहे. मिडल लेयरच्या आतमध्ये कोणत्या सेल्स आहेत? टॅपेटम. टॅपेटमचा लेयर आहे. हा जो टॅपेटम आहे, यामध्ये त्रिकोणी सेल असतात. आणि या ज्या सेल असतात, या पॉलिप्लॉइड असतात. पॉलिप्लॉइड म्हणजे यांच्यामध्ये डिप्लॉइड पेक्षाही जास्त न्यूक्लिआय आहे, म्हणजे डिप्लॉइड पेक्षा जास्त लेवलचा ट्रिप्लॉइड किंवा टेट्राप्लॉइड असा यांचा न्यूक्लियस असतो. या ज्या सेल्स आहेत, या सेल्सला म्हणतो आपण टॅपेटम. राईट. या सेल्सचा लेअर टॅपेटम. अँड दिस टॅपेटम इज प्रोव्हाइडिंग न्यूट्रिशन टू दिस पोलन ग्रेन. जे टेट्राड ऑफ पोलन ग्रेन आहे, या पोलन ग्रेनला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं? टॅपेटम करतं. Have you got this? So this tapetum is providing the nutrition to the pollen grain. आता आणखी एक शब्द, टॅपेटम जो आहे, हा एका हार्ड सबस्टन्सने बनला. जसं काल मी तुम्हाला क्वेश्चन विचारला होता, तो जो हार्ड सबस्टन्स आहे, तो एक्झाईन असतो पोलन ग्रेनचा, त्याला म्हणतो आपण स्पोरोपोलेनिन. राईट. सो दिस टॅपेटम हॅज द स्पोरोपोलेनिन. Tapetum has the sporopollenin, and this sporopollenin is going to form the outermost covering of the pollen grain, that is called as the exile. This is all about the part which is called as tapetum, that is providing nutrition to the pollen grain. हा पार्ट जो असतो तो पोलन ग्रेनला न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतो. मग एकदा पोलन ग्रेन बनले, या चारही चेंबर मध्ये पोलन ग्रेन बनले, तर काय होतं? चारही चेंबर मध्ये पोलन ग्रेन बनतील, त्यांना म्हणतो आपण टेट्राड ऑफ पोलन ग्रेन. हे पोलन ग्रेन हॅप्लॉइड असतील. हे पोलन ग्रेन मॅच्युअर होतील. मॅच्युअर झाल्यानंतर अँथर सुद्धा मॅच्युअर होतो. अँथर मॅच्युअर होतो, तर अँथर जो असेल तो फुटेल आणि या अँथर मधनं पोलन ग्रेन बाहेर पडते. मग अँथर फुटतो कसा? अँथर फुटतो तो या मिडल लेअर मध्ये. मिडल लेअरच्या ज्या सेल्स आहेत, या ज्या सेल्स असतात त्या हायग्रोस्कोपिक असतात. ठीक आहे. म्हणजे ते वॉटर होल्ड करू शकतात. ठीक आहे. आणि मग ज्यावेळेस अँथर मॅच्युअर होतो, मिडल लेअरच्या सेल्स फुटतात. त्यामुळे हे दोन्ही चेंबर्स, लक्ष द्या, यांच्यामध्ये इथे मिडल लेअर असतील, याच्यामध्ये पण इथे काय मिडल लेअर, या मिडल लेअरच्या सेल तुटतील. मिडल लेअरच्या सेल तुटल्यानंतर हा जो टॅपेटमचा लेअर असेल, हा सुद्धा तुटेल आणि याच्या आतमध्ये असलेले पोलन ग्रेन आणि हा चेंबर, हे दोन्ही चेंबर्स, हे दोन्ही एकामध्ये मिक्स होतील. म्हणजे यांचे पोलन ग्रेन एकमेकांमध्ये मिक्स होतील. ठीक आहे. कळतंय तुम्हाला? आणि हे पोलन ग्रेन सुद्धा या चेंबरचे पोलन ग्रेन आणि या चेंबरचे पोलन ग्रेन सुद्धा मिक्स होतील. आणि मिक्स झाल्यानंतर ते मॅच, जे अँथरचा सगळ्यात बाहेरचा लेअर आहे एपिडर्मिस, तो तुटेल आणि पोलन ग्रेन बाहेर पडतील. गेटिंग दिस? सो the maturation of the anther result in the breakdown of the middle layers, breakdown of the epidermis, and the release of the pollen grain outside the pollen chambers. Right. So this is all about the development of the pollen grain and its release. Okay, next question. आताचा क्वेश्चन होता, कोण नरिशमेंट प्रोव्हाइड करतो डेव्हलपिंग पोलन ग्रेनला? त्याचा आन्सर आहे टॅपेटम. ठीक आहे. नेक्स्ट, डिफाइन पार्थेनोकार्पी. ऑलरेडी वी हॅव स्टडीड. पार्थेनोकार्पी म्हणजे काय? फॉर्मेशन ऑफ द फ्रुट्स विदाउट फर्टिलायझेशन. ठीक आहे. नेक्स्ट, आर पॉलिनेशन अँड फर्टिलायझेशन नेसेसरी इन अपोमिक्सिस? या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही मला द्या. यस ऑर नो एवढं सांगा फक्त. पॉलिनेशन आणि फर्टिलायझेशन आवश्यक आहे का अपोमिक्सिस मध्ये? आपण इन डिटेल अपोमिक्सिस स्टडी केलेला आहे. अपोमिक्सिस मध्ये पॉलिनेशन होणं गरजेचं आहे का? नो, इट इज नॉट नेसेसरी. राईट. सो पॉलिनेशन अँड फर्टिलायझेशन आर नॉट necessary in the apomixis. ठीक है. Name the part of pistil which develop into the fruits and seeds.
फ्रूट कशापासून डेव्हलप होतो? ओव्हरी पासून. सीड कशापासून डेव्हलप होतात? ओव्ह्यूल पासून. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट इज द फंक्शन ऑफ द फिलिफॉर्म ऍपरेटस? सांगा. सगळ्यात पहिले मला सांगा की फिलिफॉर्म ऍपरेटस कुठे असतं? व्हॉट इज द फिलिफॉर्म apparatus? Where it is present? Inside the synergids. Inside the synergids it is present. And what is the function of the filiform apparatus? Attract the male gamete. It is to attract the, not male gamete, it is to attract the tube nucleus, okay, of the pollen tube. कळते तुम्हाला? जो पोलन ट्यूबच्या सर्वात पुढे कोण असतो? ट्यूब न्यूक्लियस असतो ना, त्याच्या मागे मेल गॅमेट असतो. तर त्या ट्यूब न्यूक्लियसला अट्रॅक्ट करण्याचं काम फिलिफॉर्म ऍपरेटस करतो सिनर्जिड्स मधला. ठीक आहे. नेक्स्ट आता आपल्याला पाहायचं शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स. ओके, शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स थोडेसे डिस्कस करून देतो तुम्हाला. हाऊ पॉलीएम्ब्रियोनी कॅन बी कमर्शियली एक्सप्लॉयटेड? पॉलीएम्ब्रियोनीचा आपण कमर्शियल बेनिफिट कसा घेऊ शकतो असं त्यांनी विचारलं. पहा या प्रश्नाचा आन्सर काय? पॉलीएम्ब्रियोनी म्हणजे काय? ज्यावेळेस एका न्यूसेलस मध्ये एकापेक्षा जास्त एम्ब्रिओ असतात आपण त्याला म्हणतो पॉलीएम्ब्रियोनी. तर पॉलीएम्ब्रियोनीचा बेनिफिट काय? नॉर्मली सिट्रस असेल किंवा मँगो असेल यांच्यामध्ये पॉलीएम्ब्रियोनी असते. पॉलीएम्ब्रियोनीमुळे काय होतं की सपोज एक एम्ब्रिओ जरी डॉर्मंट स्टेज मध्ये असेल म्हणजे ग्रो होत नसेल तर दुसरा जो एम्ब्रिओ असेल तो ग्रो होईल आणि चान्सेस ऑफ सर्व्हायव्हल ऑफ द प्लांट विल इन्क्रीज. म्हणून तुम्ही पहा मँगोचे आपण कोया म्हणजे जे सीड्स असतात ते कुठे टाकलेले असतात पावसाळ्याच्या दिवसामध्ये ते दुसऱ्या प्लांट पेक्षा जास्त लवकर उगवतात. ठीक आहे. म्हणजे मँगो असेल किंवा सिट्रस असतील म्हणजे ऑरेंजेस असेल लेमन असेल यांच्यामध्ये जो एम्ब्रिओ आहे त्याचा सर्व्हायव्हलचा रेट इन्क्रीज करू शकतो आपण पॉलीएम्ब्रियोनी वापरून. म्हणून जर दुसऱ्या प्लांट मध्ये सुद्धा आपण पॉलीएम्ब्रियोनी इंड्यूस करू शकलो तर त्या प्लांट मध्ये सुद्धा एकापेक्षा जास्त एम्ब्रिओ तयार होतील आणि त्या सीड्सचा सर्व्हायव्हल होण्याचा किंवा सीड पासून एम्ब्रिओ जो आहे त्या एम्ब्रिओ पासून प्लांटलेट बनण्याचा चान्स जो आहे तो वाढेल. कळतंय तुम्हाला? सो पॉलीएम्ब्रियोनी कॅन बी यूज टू प्रोड्यूस द सीड which have more than one embryo so that the chances of the formation of the plantlet from that seed will increase. आणि याचा फार्मरला शेतकऱ्यांना फायदा होईल. काय वेळेस काय करतात शेतकरी सीड्स लावतात आणि सीड्स लावल्यानंतर कधी कधी ते सीड्स उगवतच नाही तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होतं. मग पॉलीएम्ब्रियोनी असेल तर काय होईल त्या केसमध्ये ते सीड्स उगवण्याचा चान्स वाढेल. ठीक आहे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन त्यांनी विचारलाय शॉर्ट आन्सर क्वेश्चन. Pollination and seed formation are very crucial for the fruit formation. Justify the statement. Pollination आणि fruit formation, pollination आणि seed formation फ्रूट तयार होण्यासाठी आवश्यक आहे असं त्यांनी विचारलं. तर पहा पॉलिनेशन झाल्याशिवाय फर्टिलायझेशन होणार नाही. ठीक आहे. फर्टिलायझेशन झालं तरच सीड फॉर्मेशन होईल आणि सीड फॉर्मेशन झालं तरच काय होईल फ्रूट फॉर्मेशन होईल. कारण फ्रूट फॉर्मेशन आणि सीड फॉर्मेशन बोथ आर द प्रोडक्ट ऑफ द फर्टिलायझेशन. एवढ्या एका लाईन मध्ये जर तुम्ही जस्टिफिकेशन दिलं तरी त्यापैकी तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळू शकतात. इथे काय विचारलं त्यांनी जस्टिफाय करायला सांगितलं स्टेटमेंट. इथे आपण जस्टिफाय असं करू शकतो की seed formation and the fruit formation both are the product of the fertilization and fertilization cannot occur without the pollination, right? So both of these are dependent on the pollination. ठीक है. Next question pa. Incompatibility is a natural barrier in the fusion of gametes. How will you explain this statement? मी तुम्हाला इनकम्पॅटिबिलिटी सांगितलं. इनकम्पॅटिबिलिटी म्हणजे काय? ज्या वेळेस पोलन ग्रेन आहेत बायसेक्सुअल फ्लावर आहे पोलन ग्रेन आहे स्टिग्मा पण आहे दोन्ही मॅच्युअर सुद्धा झालेले आहेत. पोलन ग्रेन त्याच्या स्टिग्मावर पडले पण ते जर्मिनेट होत नाहीत. स्टिग्मावर पडले परंतु ते जर्मिनेट होत नाहीत. त्यावेळेस त्याला काय म्हणतो आपण इनकम्पॅटिबिलिटी. याला म्हणतो आपण सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी. सेल्फ इनकम्पॅटिबिलिटी इज द आउटब्रीडिंग डिव्हाइसेस which are developed in the plants for favoring the cross pollination. क्रॉस पॉलिनेशन फेवर करण्यासाठी इनकम्पॅटिबिलिटी जे आहे इट इज अ नॅचरल बॅरियर विच इज डेव्हलप्ड बाय प्लांट्स. राईट. मग त्यांनी विचारलं की हे नॅचरल बॅरियर आहे ज्याच्यामुळे गॅमेट फ्यूज नाही होऊ शकत. तुम्ही कसं एक्सप्लेन कराल हे? इट इज द आउटब्रीडिंग डिव्हाइस टू फेवर द क्रॉस पॉलिनेशन इन विच द self pollen grains cannot germinate over the stigma of the same plant. Okay, next. Describe 3 devices by which the cross pollination is encouraged in angiosperms by avoiding the self pollination. तुम्ही सांगू शकता का काही डिव्हाइसेस आउटब्रीडिंग डिव्हाइसेस आठवतात की तुम्हाला? पहा बरं सांगा. फर्स्ट आउटब्रीडिंग डिव्हाइसेस आपण पाहिला होता
आठवते का? युनिसेक्शुअलिटी. दुसरं काय? डायकोगॅमी. डायकोगॅमी मध्ये एकतर अँथर अगोदर मॅच्युअर होईल त्याला म्हणतो प्रोटॅन्ड्री, किंवा स्टिग्मा अगोदर मॅच्युअर होतो त्याला म्हणतो आपण प्रोटोगायनी. हे सर्व काय आउटब्रीडिंग डिव्हाइसेस आहे. म्हणजे काय, एकतर अँथर अगोदर मॅच्युअर होईल किंवा स्टिग्मा अगोदर मॅच्युअर होईल, त्यामुळे सेल्फ पॉलिनेशन होणार नाही. किंवा युनिसेक्सुअल फ्लावर आहे त्याच्यामुळे सेल्फ पॉलिनेशन होणार नाही. किंवा आपण पाहिलं होतं हर्कोगॅमी. हर्कोगॅमीच्या केसमध्ये काय होतं, एक फिजिकल बॅरियर फॉर्म होतं. हेटेरोस्टायली आपण पाहिलं होतं. हेटेरोस्टायलीमध्ये मी सांगितलं होतं की स्टिग्माची हाईट जी असते ती कधी कधी लॉंगर असते, राईट. ज्ञानेश्वरीने लिहिलं हेटेरोस्टायली. स्टिग्माची हाईट कशी असते, लॉंगर असते. किंवा त्या केसमध्ये काय होईल, पोलन ग्रेन स्टिग्मावर पडण्याचे चान्सेस कमी होतील, क्रॉस पॉलिनेशन वाढेल. किंवा आपण पाहिलं होतं प्रीपोटेन्सी. प्रीपोटेन्सी मध्ये काय, की स्वतःचेच पोलन ग्रेन जर्मिनेट होण्याचा चान्स